लोकसभा निवडणुकीत बेरोजगारीचा मुद्दा चांगलाच गाजला होता, त्यामुळे भाजपच्या 63 जागा घटल्या आणि पक्ष एक हाती सत्तेपासून दूर राहिला. याचा परिणाम मोदी सरकारच्या अर्थसंकल्पात दिसून आला. अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी बेरोजगारीला चालना देण्यासाठी इंटर्नशिप योजना जाहीर केली आहे. दरम्यान ही योजना आहे तरी काय, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार याच विषयी जाणून घेऊ. देशातील बेरोजगारी कमी करण्यासाठी इंटर्नशिप योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेमुळे तरुणांना बड्या कंपन्यांमध्ये काम करण्याची आणि शिकण्याची संधी मिळेल असा विश्वास अर्थसंकल्प सादर करताना सीतारामन यांनी व्यक्त केला. इंटर्नशिप योजना काय आहे? अर्थमंत्री सीतारामन यांनी जाहीर केल्यानुसार इंटर्नशिप योजनेअंतर्गत 1 कोटी तरुणांना देशातील टॉप 500 कंपन्यांमध्ये इंटर्नशिपची संधी दिली जाणार. ते 12 महिन्यापर्यंत या कंपन्यांमध्ये इंटर्नशिप करू शकतात. या योजनेअंतर्गत इंटर्नला 12 महिन्यासाठी 5,000 रुपये मासिक भत्ताही दिला जाणार. इतकंच नाही तर रोजगाराबरोबरच सरकार इंटेन्सिव्ह देखील देणार आहे. इंटर्नशिप कालावधी पूर्ण करणाऱ्या तरुणांना इन्सेंटिव्हच्या स्वरूपात 6,000 रुपये दिले जाणार आहेत. 5 वर्षात या योजनेचा फायदा 1 कोटी तरुणांना होणार असल्याचं सरकारकडून सांगण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 21 ते 24 वयोगटातील तरुण पात्र असणार आहेत. महत्वाचं म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स एज्युकेशन अँड रिसर्च या संस्थांमधून शिक्षण पूर्ण केलेले तरुण इंटर्नशिपसाठी पात्र नसणार आहेत. या योजनेच्या प्रस्तावात कंपन्यांसाठी काही अटीही घातल्या आहेत. त्यातील पहिली अट अशी आहे की प्रशिक्षण आणि इंटर्नशिपच्या खर्चापैकी 10% खर्च कंपन्यांना उचलावा लागेल. इंटर्नशिपच्या संधी देणाऱ्या कंपन्यांना इंटर्नला प्रत्यक्ष कामाचा अनुभव द्यावा लागेल. तसेच त्यांच्यासाठी कौशल्य विकास सत्रेही घ्यावी लागणार आहेत. यासोबतच इंटर्नशिप करताना तरुणांना किमान अर्ध्या कालावधीतच ऑफिसची कामे द्यावी लागतील अशीही अट घालण्यात आली आहे. दरम्यान या योजनेचा लाभ घेण्यासाठी उमेदवारांना ऑनलाईन पोर्टलद्वारे अर्ज करावा लागणार आहे. मात्र याचे तपशील अद्याप सरकारने जाहीर केले नाहीत. मात्र सरकारच्या या योजनेमुळे बेरोजगार तरुणांना मोठा दिलासा मिळाला आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.